मित्रांनो, वेलकम टू द न्यू ब्लॉग. आणि हा ब्लॉग स्पेशल असणार आहे. ते ऑटो ऑटो रिक्षा आहे ना. सो आमच्या इथे दररोज कोण म्हणे करोडपती असतात. दररोज हा काही ना काही दिवसात 30-40 प्रश्न विचारत असेल. कोणतं? ते भू रे, कार कार. ते अंकल आहे, ते काका. ते पण कार आहे, ती न्यू कार आहे. ते ट्रक आहे, ट्रक. सवाल जवाब. सो असे दिवसभरात भरपूर प्रश्न विचारून आम्हाला हैराण करतो हरिदांश. त्याला सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतात, भरपूर प्रश्न विचारत असतो तो. सो इंटरेस्टिंग आहे की त्याला ऍटलीस्ट क्युरियोसिटी आहे. प्रश्न काव नाही, ते कबूतर आहे, कबूतर पिजिन. सो आज अक्षय तृतीय आहे मित्रांनो. अक्षय तृतीयाचं सकाळी जाऊन मी आंबे घेतले, एक डझन आंबे घेतले, हापूस आंबा. सो आज आंब्याचा रस आहे. आज हरिदांशचे काका म्हणजे मोहित, शुभम आणि तुषार या तिघांना बोलवलंय आपण. जेवायला अक्षय तृतीयेसाठी. सो ते पण येतील काही वेळामध्ये. तोपर्यंत आम्ही रिदांशी नाव नाव करू. रिदांश काय करायचंय? काय करायचं रिदांश? नाव नाव काय? ओ लॅपटॉप काय? आपट काय? आपट. याला आपट म्हणतो तो मित्रांनो. केबीसी पार्ट टू. केबीसी पार्ट वन जो आहे त्याची लिंक वरती तुम्हाला आय बटन वर दिसेल. सो केबीसी पार्ट वन च्या सक्सेस नंतर आपण केबीसी पार्ट टू सुरू करतोय. आणि आपले नेहमीचे कार्यकर्ते आलेले आहे. आणि आता तर ह्यावेळेस ते खूप जास्त अभ्यास सुद्धा चालू आहे त्यांचा. सो आपण बघू त्यांचा अभ्यास सुरू का नाही कसा. हे तिघही आपले यावेळेस केबीसी पार्ट टू चे कॅन्डिडेट आहे. आणि यावेळेस आपण पुन्हा एकदा आपण त्यांना वेगवेगळ्या विषयांवर, वेगवेगळ्या कॅटेगरीजवर, टॉपिक्सवर त्यांना प्रश्न विचारणार आहे. आणि त्यांचे विचार जाणून घेणार आहे, त्यांचे आन्सर्स. तर खूप मजा येणार आहे मित्रांनो. सो स्टे ट्यून. झाला का रे अभ्यास? झाला अभ्यास? झाला का अभ्यास? एक पेज बाकी आहे, थोडासा बाकी आहे. इंजिनियर्स आहे, इंजिनियर्सचा कधीच वेळेवर अभ्यास होत नाही. शेवटचे 5 मिनिटांपर्यंत ते अभ्यास करतच असतात. शुभम पाटील फ्रॉम जयगाव. तुषार पाटील फ्रॉम छत्रपती संभाजीनगर बी. मी मोहित पाटील जळगाव. ओके, सो घमासान सुरू होणार आहे. रेड गेट विदर्भ वर्सेस खानदेश. विदर्भ विदर्भ मराठवाडा रे. सो रेडी. सो पहिला क्वेश्चन आपण सुरू करणार आहे शुभम पासून. कर्नाटक ह्याचे मुख्यमंत्र्याचे नाव सांग. माजी मुख्यमंत्र्याचे नाव माहिती आहे. जे विचारलं ते सांग ना. माजी मुख्यमंत्री. ठीक आहे, माजी मुख्यमंत्र्याचे नाव सांग. येदुरप्पा. आणि यावेळेस बोमई विसरला का? तुषार तुला नेक्स्ट क्वेश्चन. सेलिब्रिटी तुषार. सो मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल तुषार पाटील आपला व्लॉग वरचा सेलिब्रिटी आहे. खानदेशी पुणेकर या व्लॉगचा सेलिब्रिटी आहे. ओके, पंजाब ह्या राज्याची राजधानी कोणती? मोहाली. मोहाली लॉक किया जाय? कन्फर्म? यस. गुजरात ह्या राज्याची राजधानी काय? अहमदाबाद. ठीक आहे, तू सांग. चंदीगड. सो नेक्स्ट क्वेश्चन टू मोहित. सगळ्यात पहिला IPL कोणती टीम जिंकलेली आहे? राजस्थान. ओ बापरे, विथ डिटेल याने आन्सर दिलेला आहे. ओ राईट आन्सर. शुभम साठी क्वेश्चन आहे. शुभम, ABVP चा फुल फॉर्म काय? अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. विद्या का विद्यार्थी? विद्यार्थी परिषद. And the answer is right.
तुषार, अफजल खानचा वध कुठे झाला? तो येतय आर आर अरे पर पनवेल निकल ना, जल्दी कर भाई, जल्दी। पुरंदर किल्ला, पुरंदर थोडस जवळ आले होते तुषार पाटील तुम्ही, पण थोडक्यात राहून गेलं। आणि उत्तर आहे प्रतापगड। उत्तर आहे प्रतापगड। ओके राईट आन्सर। ओके सो नेक्स्ट फुटबॉल वर्ल्ड कप कोणत्या कंट्री मध्ये होते? डिक्लेअर नाही झाले। आर यू शुअर? आर यू शुअर? लॉक किया जाए? कॅनडा। येस राईट, येस आय एम मार्टिन। नाही आता सापडला तू रिमोट तू तेव्हा तेव्हा सीएसकेचा। सो क्वेश्चन विचारतोय मी आता। ओके रेडी। सो क्वेश्चन आहे की महेंद्र सिंग धोनी जे तुझे फेवरेट स्पोर्ट्समन आहे, ओके सो महेंद्र सिंग धोनीचा डेब्यू कोणत्या कंट्रीच्या विरुद्ध झाला होता? त्याचा डेब्यू का श्रीलंका। श्रीलंका? आर यू शुअर? एक सेकंड। ओके अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। 50-50 लाइफ लाइन। श्रीलंका आणि बांगलादेश? बांगलादेश। आर यू शुअर? करेक्ट। तुला प्रश्न आहे आयपीएल वर, म्हणजे तो बॉलिवूड रिलेटेड आहे, तर के के आर मध्ये कोणत्या दोन सेलिब्रिटीजची पार्टनरशिप आहे? सलमान खान। हा आणि त्याचा मुलगा। सलमान खान आणि त्याचा मुलगा। हो भाई मारो, मुझे मारो, मारो मुझे मारो। अरे क्या भाई, सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न असणार आहे मित्रांनो सगळ्यांसाठी। सो 2024 निवडणुका जवळ येत आहे, तर पहिले शुभमला विचारू की 2024 मध्ये कोणाचं सरकार येणार? बीजेपी येऊ शकत। बीजेपी? ओके। आणि महाराष्ट्रात कोणाचं सरकार येणार? नाही पण आपण एक नाव शिवसेनेचं, शिवसेनेचं यायला पाहिजे। हा शिवसेनेचा कोणता गट? ठाकरे। शिंदे गट का ठाकरे? ठाकरे गट। राष्ट्रवादी पुन्हा? राष्ट्रवादी पुन्हा। ओके दोन राष्ट्रवादी, ठाकरे गट। भाऊ तुमचं काय चालू आहे, कोणाचं यायला पाहिजे? पण आताच्या भारताच्या सरकारमध्ये तुम्हाला दोन चांगले पॉइंट सांगा। एक चांगला पॉइंट म्हणजे की नितीन गडकरी जे काम करत आहेत रस्त्यांची वगैरे ती चांगली होत आहे। दुसरा चांगला पॉइंट सांगायचा आपले डिफेन्स वगैरे जरा वर्ल्ड कनेक्शन आपले जरा स्ट्रॉंग झालेले आणि डिजिटल इंडिया आले। राईट राईट, डिजिटल इंडिया। हा हां ठीक आहे, दोन चांगल्या गोष्टी केंद्र सरकारबद्दल। मला नॉलेज नाही त्याबद्दल, पण त्यांनी रस्ते चांगले जळगावचे सोडून। ओके तुला नेक्स्ट क्वेश्चन आहे की जर तुला एक कोणती सुपर पॉवर भेटली तर ती कोणती भेटायला पाहिजे? सुपर पॉवर, फॅन पॉवर, फॅन पॉवर, फॅन पॉवर कर। ये खींच के मारा भाई। ये स्माइल आ गया भाई, स्माइल आ गया, स्माइल आ गया भाई। सुपर पावर भेटली तर कोणती भेटलाय भाई? आरसीबी को जिता दूंगा, आरसीबी को जिता दूंगा। बाहेर मस्त क्लायमेट झालंय, पूर्ण ढगाळ वातावरण झालंय आणि चहाचा आनंद घेतो आम्ही गॅलरीमध्ये। आणि सगळ्यात मेन म्हणजे आपले सबस्क्रायबर जे आहे ते 998 998 झालेले आहे। सो आम्ही
सो आम्ही ती पण वाट बघतोय की 1K सबस्क्रायबर कभी कधी होतील. चहा संपून गेला मित्रांनो आमचा, सगळे 1K ची वाट बघताय, 1K 1000 सबस्क्रायबर ची वाट बघताय सगळे. हॅपी 999. जेव्हा आपण 1K सबस्क्रायबर आपले झाले आणि यांनी काहीतरी खिचडी पकवली त्यांच्या त्यांच्यामध्ये, काहीतरी ठरवलं आहे आणि त्यांनी काहीतरी छोटं मोठं डेकोरेशन केलं का काय माहिती, मला इकडे बेडरूममध्ये त्यांनी अडकवलं होतं. सो आता मी चाललोय तिकडे. सो बघू त्यांनी काय केलं 1K सब. त्यांना मी बोललो की 1K इट्स नॉट अ बिग अचीवमेंट, 1K सबस्क्रायबर होऊन जातं. ते बोलते की छोटे छोटे माइलस्टोन जरी भेटत राहिले आपण त्याच्यातच खुशी मनवली तरी चालतं, असं त्यांचं थॉट आहे. सो आपण बघूया की त्यांनी काय डेकोरेशन केलं. लेट्स गो. मित्रांनो 1000 सबस्क्रायबर आपले झालेले आहे. खूप मोठी जर्नी होती 1000 सबस्क्रायबर करण्यासाठी, कारण की खूप सारखं नवीन होतं फील्ड, नवीन होतं शिकण्यासाठी, व्हिडिओज बनवायचे, एडिट कसे करायचे, तर त्याचं रेंडरिंग कसं करायचं वगैरे, भरपूर गोष्टी नवीन होत्या त्या शिकायला मिळाल्या. शिकतोय, अजूनही शिकतोय, अजून ही तर सुरुवात आहे आपली. शिकतोय आम्ही अजून आणि अजूनही शिकत राहणार. भरपूर इम्प्रुव्हमेंटची अजूनही मला करायला आणि मी ते इम्प्रूव्हमेंट करत राहील. तुम्ही सपोर्ट करत राहा मित्रांनो, बस तुमचा सपोर्ट मिळत राहील तर मी दररोज इम्प्रूव्हमेंट करेल, नवीन नवीन गोष्टी शिकेल आणि तुमच्यासमोर चांगले चांगले एडिटेड व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासमोर आणत जाईल. प्लीज असंच सपोर्ट करत राहा मित्रांनो, स्टे ट्यून्ड.